धुमाळे सर, आजच्या विषयाच्या अनुषंगाने शेवटचा प्रश्न, काय संदेश असेल आपला? लोकशाहीकरणाच्या वाटचालीसाठी कायद्याचं शिक्षण सर्वात महत्वाचं आहे. परंतु कायद्याच्या शिक्षणाच्या दृष्टीनं आपल्याकडे अधिकृतरित्या शासनाच्या पातळीवर नॅशनल लॉ युनिव्हर्सिटी नावाच्या संकल्पना आलेल्या आहेत. सोनवणे सरांना माहिती आहे. या नॅशनल लॉ युनिव्हर्सिटी शासनाकडून चालवल्या जातात. याच्या फीस जवळपास वार्षिक 2.5 लाख रुपयाच्या फीस आहेत. म्हणजे या कायद्याच्या शिक्षणातूनच जर सामान्य समाज दूर राहत असेल तर सुप्रीम कोर्टाच्या लेवलवर आपला सामान्य समाज कसा जाईल हा खरा प्रश्न आहे. त्याची सुरुवात शिक्षणापासून होते आणि म्हणून कायद्याचं शिक्षण तरी दर्जेदार, समान, सर्वांना स्टेट स्पॉन्सर्ड उपलब्ध पाहिजे, हा एक पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, जे काही प्रतिनिधित्व आपले जातील, सामान्य समाजाचे प्रतिनिधी जातील, ते प्रतिनिधी बाबासाहेब आणि संविधानिक तत्वज्ञानाच्या बांधिल असला पाहिजे. अन्यथा जर तत्वज्ञान सोडलं तर तिथं जाणारा समाज मला वाटतंय की नावाला राहील आणि त्याचा वापर ते त्यांच्या सोयीनुसार करतील. ते व्हायचं नसेल तर मला वाटते पारदर्शक प्रक्रिया अवलंबणं, कायद्याचं शिक्षण सर्वसामान्यापर्यंत पोहोचवणं आणि तिथे पोहोचलेला प्रतिनिधी हा तत्वज्ञानाला बांधील असला पाहिजे, हे असं मला वाटतंय. तर प्रतिनिधित्व वाढेल.